जय भीम मैचेत ना जय भीम इंडिया में आप सभी का स्वागत है। खबरों की ओर बढ़ने से पहले नजर आज की सुर्खियों पर। बुलढाणा में खुद को क्राइम ब्रांच का कनिष्ठ लिपिक बताकर जालसाजी करने वाला आरोपी पुलिस के गिरफ्त में, आरोपी के पास से नकली दस्तावेज हुए बरामद। हिंगोली में डेंगू के बुखार से मचा हंगामा, डेंगू के बुखार से हुई महिला की मौत। बुलढाणा के संग्रामपुर में 13 साल की उम्र से ही आंचल को उठानी पड़ रही है परिवार की जिम्मेदारी। सप्ताह में दो दिन स्कूल जाकर बाकी दिन करती है खेती का काम। अब खबरें विस्तार से। खुद को क्राइम ब्रांच का कनिष्ठ लिपिक बताने वाले जालसाज युवक को शहर पुलिस पथक ने अपनी गिरफ्त में लिया है। इस युवक का नाम किशोर कांडंजे है। खुद को क्राइम ब्रांच का लिपिक बताने वाले युवक के पास से झूठे दस्तावेज भी प्राप्त हुए हैं। बुलढाणा शहर पुलिस स्टेशन के डिटेक्शन स्क्वाड के आमचे इन्चार्ज माधवराव पेटकर त्यांच्या स्क्वाडसह पेट्रोलिंग करत होते शहरामध्ये। त्यावेळेस त्यांना एक संशयित आढळला। जवळपास 24-25 वर्षाचा तरुण मुलगा होता, पण त्याचं वर्तन हे संशयास्पद होतं। त्यावरून त्यांनी त्याची अंगधडती घेतली। त्या अंगधडतीमध्ये त्याच्या ताब्यामध्ये बनावट बुलढाणा जिल्हा पोलीस असे आयडेंटिटी कार्ड, जिल्हा समाज कल्याण अधिकारी असल्याबाबतचं बनावट एक आय कार्ड आणि इतर काही बनावट कागदपत्र, आक्षेपारे कागदपत्र मिळून आले। त्याचं नाव किशोर अंबादास कानडजे असं आहे। तो MA पॉलिटिकल सायन्स झाल्याचं सांगतो आहे आणि काहीतरी बनावट कागदपत्रावरून गुन्हे करताना दिसून येतो आहे। त्याला आणल्यानंतर त्याच्यावरती पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। 420-170 IPC 467-468-471 अन्वये आमचे ASI मैंद हे पुढील तपास करत आहे। आता यामध्ये तपासात जे जे निष्पन्न होते त्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येईल की बनावट आय कार्ड वापरून हा कोणाकोणाची फसवणूक यांनी केलेली आहे आणि याच्या मागचा त्याचा उद्देश काय आहे। हिंगोली शहर में डेंगू बुखार ने हंगामा मचा रखा है। डेंगू बुखार के रोगियों की संख्या दिन पर दिन बढ़ रही है। डेंगू बुखार होने से शहर में शशिकला करण शिरपाली नामक 37 वर्षीय महिला की मौत हो गई। सद्यस्थिति वातावरण बदलामुळे आणि काही प्रमाणात आपल्याकडे स्वच्छतेचा अभाव असल्यामुळे आपल्या परिसरामध्ये जिल्ह्यामध्ये डेंग्यू सदृश्य ताप, स्वाईन फ्लू सारखे आजार आणि व्हायरल फीवरचे जे पेशंट आहेत त्यामध्ये थोडीशी वृद्धी झालेली आहे। आपण सर्व पेशंटला आवश्यक ते उपचार करत आहोत। ज्यांना आवश्यकता आहे त्यांना ब्लडची टेस्टिंग करत आहोत। ज्यांना सस्पेक्टेड स्वाईन फ्लूसारखं वाटतं त्यांना आपण डायरेक्ट टॅमीफ्लू सुरू करत आहोत, कारण शासनाचे आता निर्देश आहेत की टेस्टिंगची वाट न पाहता टॅमीफ्लू सुरू करून आपण प्रत्येक पेशंटचा उपचार करत आहोत। पुष्कळ पेशंट हे औषध उपचाराला प्रतिसाद व्यवस्थितरित्या देत आहेत। काही प्रमाणामध्ये काही रुग्णांना आपल्याला ज्यांची प्लेटलेट कमी झालेली आहे त्यांना उपचाराला जर थोडा प्रतिसाद भेटत नसेल तर आपण हायर सेंटरला रेफर करत होतो अशा रुग्णांना। यामध्ये डेंगू सदृश्य हिमोरेजिक शॉक आणि डेंगू हिमोरेजिक फीवर ह्या कंडिशनमध्ये थोडीशी पेशंटच्या सिरियसनेसची कल्पना जास्त असते, त्यामुळे वैयक्तिक आणि परिसर स्वच्छता या दोन गोष्टीकडे सर्वांनी लक्ष देणं फार तातडीनं गरजेचं आहे। आपल्या आजूबाजूला कुठं पाणी साचलेलं असेल, नाल्या तुंबलेल्या असतील किंवा डासाचं प्रमाण जर वाढलेलं असेल तर त्यावर थोडंसं साफसफाईच्या माध्यमातून आपण कंट्रोल करणं आवश्यक। बुलढाणा जिले के संग्रामपुर में आने वाले लाडनपुर की ये घटना है, जहां 13 साल की लड़की को अपने घर की पूरी जिम्मेदारी उठानी पड़ रही है, जिस कारण वो सप्ताह में दो दिन स्कूल जाकर बाकी दिन खेती का काम करती है। देखिए बुलढाणा के संग्रामपुर से ये खास रिपोर्ट। आचल एक ऐसी लड़की जिसकी उम्र अभी पढ़ाई और खेलकूद की है, इसी उम्र में आचल पर पूरे परिवार की जिम्मेदारी, ये बात सुनते ही दिल रोता है। आचल के माता पिता बीमारी की चपेट में आकर चल बसे, पीछे छोड़ गए कुपोषित लड़की, अपाहिज लड़का और दृष्टिहीन बुजुर्ग माता पिता और ये 13 साल की आचल। भूमिहीन परिवार को चलाने की जिम्मेदारी पढ़ाई के साथ साथ आचल उठा रही है। छठी कक्षा की आचल दो दिन स्कूल में जाती है और चार दिन खेती में काम कर परिवार चलाती है। बुलढाणा के संग्रामपुर में आने वाले लाडनापुर इस देहात में रहता है ये आचल का परिवार। सोनू नेहमी कामाला जातो आणि जाते आणि माझं घर पोहोचवते। मला 3 बहिणी आहेत आणि 1 भाऊ। मी माझी बहीण एक कुपोषित आहे आणि माझा भाऊ अपंग आहे।
आणि माझ्या आजीला दिसत नाही, आबा थकलेले आहेत. तू शाळेत किती दिवस जातो? चार दिवस कामाला जातो आणि 2 दिवस शाळेत जातो. घर कोण चालवते मग? मी माझं नाव कमल मनोहर वानखडे, मी सरपंच आहे या गावची. आणि हे राजू सोनने आणि यांचा परिवार, तर राजू सोनने काहीतरी बिमारी झाल्यानंतर ते वारले आणि त्याची लक्ष्मी बी वारली. त्यांना 3 मुलं आहेत, 2 मुली आहेत आणि 1 मुलगा आहे अपंग, 2 मुली आहेत आणि 12 वर्षाची ही मुलगी आहे. ही मुलगी कामाला जाते, 4 दिवस कामाला जाते, 6 दिवस म्हणजे 2 दिवस शाळेत जाते आणि घर चालवते. आणि शासनाच्याकडून काही ना काही थोडी मदत यांना मिळावं अशी आमची अपेक्षा आहे. ते पहा, आम्ही ग्राम लाळणापूर तालुका संग्रामपूर जिल्हा बुलढाणा येथील रहिवासी आहोत. आमच्या घरासमोरच हे राजीव सोनवणे यांचा परिवार राहत होता. काही दिवसापूर्वी, 1-2 महिन्यापूर्वी राजीव सोनवणे एका गंभीर आजारानं त्यांचा मृत्यू झाला. तर त्यांना 3 अपत्य होती, त्यातील 1 मुलगा त्यांचा बिलकुल अपंग आहे, काहीच कामाचा नाही. आणि 2 नंबरची मुलगी ही आचल, ही आठवड्यातून 2-3 दिवस शाळेत जाते, बाकीचे उरले दिवस कामाला जाते. घर परिवार चालवते. तिची अजून एक लहान बहीण आहे, काय तुझं तिचं नाव? आम्रपाली. तर ती कुपोषित आहे. त्यांच्या आजोबाचे वय कमीत कमी झालं 70 पुढे. त्यांच्याच्यात काहीच कामधंदा होत नाही, आजीला मुळीच दिसत नाही. त्यामुळे आमच्या परिवाराचे खूप हाल होत आहेत. तर शासनाकडून जर काही मदत मिळाली तर फारच योग्य होईल, अशी आमची इच्छा आहे. बुलढाणा जिले के चिखली में सर्वपक्षीय अमृत महोत्सव के दौरान शरद पवार ने महाराष्ट्र में सूखाग्रस्त परिस्थिति होने की बात कही. साथ ही इस दौरान भाजपा प्रदेश अध्यक्ष राव साहेब दानवे ने भी अपनी प्रतिक्रिया व्यक्त की. सबल महाराष्ट्र राज्य के संकट से तुम जाते मुख्यमंत्री से एक निवेदन भी वाचो. मैं इसी ठिकाणी बोलो क्या समझे की दुष्काळाला सदृश अशी परिस्थिती आहे. सर्वांच्या वर्तनकर्ता वगैरे तुमचं काय म्हणणं? मी सदृश वगैरे काही नाही, दुष्काळीच परिस्थिती आहे. दुष्काळच आज मी अनेक जिल्ह्यामध्ये जातो. काल सोलापूर जिल्ह्यामधून इथं होतोय, लोक येऊन भेटतो आणि त्या लोक सांगत होते टँकरची संख्या वाढवा. म्हणजे कशासाठी टँकर तयार पाहिजे? एक दिल्ली गावात आहे, तिथं पाणी संपत झाले आणि त्या विहिरीवर एका वेळेला 30-40 आमच्या बहिणी पाणी काढण्यासाठी उभ्या असतात. आता या महिन्यात ही परिस्थिती असेल तर पुढच्या 5 महिन्यात काय परिस्थिती होणार? आणि मग माझं म्हणणं असं आहे की दुष्काळ सदृश नाही, दुष्काळच आहे. आतापर्यंत या राज्याची परंपरा आहे की महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा कधी अशा प्रकारची टंचाई निर्माण झाली तेव्हा त्याला दुष्काळ सदृश्य परिस्थिती असाच शासनाच्या डिक्शनरीमध्ये शब्दकोश आहे. आणि त्यामुळं शरद पवार साहेब जे बोलले ते त्यांच्या सोयीनं बरोबर बोलले, परंतु ज्या काही दुष्काळाच्या सवलती असतात त्या दुष्काळ सदृश्य परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला दिल्या जातात. शासनातर्फे मदत दिली जाते, जनावराला चारा दिला जातो, रोजगार उपलब्ध करून दिला जातो, या साऱ्या व्यवस्था तहसील थांबवल्या जाते आणि कर्ज जे असतं त्या कर्जाच्या वसुलीला स्थगिती मिळत असते. ज्या सवलती दुष्काळाला मिळतात त्याच सवलती दुष्काळ सदृश्य परिस्थितीला सुद्धा मिळतात. शिवसेना एक वेगळा पक्ष आहे, भारतीय जनता पक्ष एक वेगळा पक्ष आहे. प्रत्येकाला आपला एक अजेंडा असतो. शिवसेनेला जर असं वाटत असेल की टार्गेट कोणाला केल्याच्यानंतर आपला पक्ष वाढतो तर त्यांना तो पूर्ण अधिकार आहे. भारतीय जनता पक्ष आपल्या अजेंड्यावर काम करतो. आम्ही अशा कुठल्याही टीकेला विचलित न होता आमचं संघटनेचं काम करतात. ही जी दुर्घटना झाली कालची ती अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि त्या दुर्घटनेबद्दल संशय व्यक्त करणं मला असं वाटतं काही ठीकचं उत्तर तुम्हीच द्या मला काय होणार आहे. युती होणार का? भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे की समविचारी पक्षांना एकत्र येऊन आगामी निवडणुका लढवाव्यात. शिवसेना आमचा हा नैसर्गिक मित्र आहे आणि गेली 25 वर्ष मागची विधानसभा जर सोडली तर आम्ही निवडणुका एकत्र लढतो. आमची इच्छा आहे त्यांनी आमच्यासोबत यावं, शेवटी त्यांचा निर्णय ते घेतील.
छत्रपति शाहू महाराज की इच्छा थी कि छत्रपति के गुरु घराने के राजगुरु रघुपति पंडित महाराज और शाहू महाराज इनकी समाधि स्थल का निर्माण कार्य एक ही जगह पर होना चाहिए, लेकिन उनकी इच्छा के खिलाफ अभी सिर्फ शाहू महाराज की एक ही समाधि का निर्माण कार्य हो रहा है। इस बात पर दसरा चौक यहाँ राजर्षि शाहू महाराज प्रतिमा के नीचे बैठकर एक दिन का अनशन उदय सिंह, राजे यादव, वीरेंद्र सोलापुरे, अक्षय भोसले, स्वप्निल सोनों ने, विजय जाधव ने किया। आज राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा दसरा चौक या ठिकाणी कोल्हापुरातील शाहूप्रेमी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करत आहेत। या उपोषण करण्याचा उद्देश हा महत्त्वाचा आहे। मी शाहू महाराजांनी सांगितलं आहे, माझे जे गुरु आहेत रघुनाथ पंडित, त्यांची समाधी माझ्या समाधीच्या शेजारी व्हावी। आणि आता सध्या जे बांधकाम सुरू आहे त्या बांधकामामध्ये पंडितांची समाधी नाही आहे, फक्त राजर्षी शाहू महाराजांच्या बांधकामाचं समाधीचं स्थळाचं बांधकाम सुरू आहे, पण त्याच्या निकृष्ट दर्जाचं बांधकाम सुरू आहे। त्या दृष्टीनं प्रशासनाला जाग घ्यावी आणि प्रशासनाला योग्य ती खबर घ्यावी या माध्यमातून एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण आम्ही या ठिकाणी करत आहोत। श्रीमंत उदय सिंह, राजे यादव, विजय जाधव आणि स्वप्निल सोनवणे, महबूब दरवाजकर, अक्षय भोसले हे शाहूप्रेमी या ठिकाणी उपोषणाला बसले। राजर्षी शाहू महाराजांच्या समाधीचे बांधकाम कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं होत आहे, परंतु ते होत असताना अत्यंत चुकीच्या पद्धतीनं निकृष्ट दर्जाचं बांधकाम होत आहे। आणि असं असताना त्यावेळेला दस्तुरखुद्द राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी स्वतः लिहून ठेवलेला आहे, त्यांचा स्वतःचा एक आदेश आहे आणि त्या आदेशाला डावलून समाधीस्थळाचं बांधकाम होतं। हा एक कोल्हापूरकरांचा अवमान आहे असं आम्ही समजतो, राजर्षी शाहू महाराजांचा अवमान आहे असं मी समजतो। आणि या अवमानाला आम्ही वारंवार प्रशासनाला निवेदनं देऊन सुद्धा दखल होत नाही, यास्तव आम्ही आज एक दिवसाचं उपोषण करतो। याचं कारणच म्हणजे काय की राजर्षी शाहू महाराजांनी लिहून केलं होते, इच्छा व्यक्त केली होती की त्यांच्या पश्चामध्ये त्यांच्या समाधीचं जे बांधकाम जे आहे ते यथोचित योग्य त्यांच्या गुरूंचा सन्मान, रघुपती पंडित महाराज यांचा सन्मान करून त्या समाधीचं स्मारक झालं पाहिजे असं स्वतः दस्तुरखुद्द राजर्षी शाहू महाराजांनी लिहून ठेवलं असताना आज त्या ठिकाणी त्या पद्धतीने बांधकाम होत नाही ही आज एक शोकांतिका आहे। आणि राजर्षी शाहू महाराजांचा 1916 सालचा लेखी आदेश आहे आणि त्यामध्ये त्यांनी आपल्या छत्री शेजारी आपले राजगुरु जे आहेत रघुपती पंडित महाराज यांच्या छत्री शेजारी त्यांच्या मेघडंबरी शेजारी आपली मेघडंबरी असावी असं स्वतः त्यांनी लिहून ठेवलेलं आहे। असं होत असताना अत्यंत चुकीच्या पद्धतीनं बांधकाम होत आहे की हे कोल्हापूरकरांच्या जनतेच्या वतीने खेदाची बाब आहे असं मला वाटतं। आणि त्या प्रश्नाला वाचा फोडावी, लक्ष वेधावं यासाठी आम्ही एक दिवसाचं शाहूप्रेमी सगळे आम्ही छत्रपती राजर्षी शाहूप्रेमी सगळेजण आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करतो आहे, जेणेकरून महानगरपालिकेला किमान त्या राजर्षी शाहू महाराजांच्या आदेशाची तर जाग येईल असं आम्हाला आशा वाटतं। वाशिम के जिला सामान्य चिकित्सालय में अपनी जिम्मेदारी ठीक से ना निभाने वाले डॉक्टरों के पद से हटाने, उन पर कार्रवाई करने और अस्पताल के लिए लगने वाले आवश्यक सुविधा उपलब्ध कराने की मांग अंबेडकर सेंटर ऑफ सोशल जस्टिस एंड पीस संगठना की ओर से और अंतर्राष्ट्रीय मानवाधिकार संगठना ने जिलाधिकारी को निवेदन देके की। मी नक्सल सुरवाडे, शहर अध्यक्ष अंबेडकर सेंटर फॉर जस्टिस एंड पीस मानवाधिकार अंतरराष्ट्रीय संघटना या मार्फत आम्ही काल रोजी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सामान्य रुग्णालयाचे गलथान कारभारांचे एक निवेदन जिल्हाधिकाऱ्यांमार्फत उपसंचालक अकोला यांच्याकडे दिलेले असून, सदरू सामान्य रुग्णालय प्रस येथील कर्मचारी हे वारंवार आपल्या बेजबाबदारपणे काम करीत असून त्यांच्या गलथान कारभारांचा मानसिक स्ताप हा तेथील सामान्य रुग्णालयातील येणाऱ्या प्रत्येक रुग्णांना करावा लागत असून त्यांचे मानसिक खच्चीकरण होत चाललेले असून त्यानिमित्ताने आम्ही आंबेडकर सेंटर फॉर जस्टिस अँड पीस या आंतरराष्ट्रीय संघटनेकडे तर्फे निवेदन सादर केले असून या निवेदनाची जर दखल घेतली गेली नाही तर वरिष्ठ पातळीवर यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असे याद्वारे सूचित करण्यात येईल। जालना की खबर की ओर, 9 महीने से 14 साल तक के बच्चों को गोवर रूबेला टीकाकरण लगाना सुरक्षित है, इसमें घबराने की कोई बात नहीं है, ऐसा आह्वान परतूर के तहसीलदार ने किया। गोवर रूबेला राष्ट्रीय लसीकरण मुहिम अंतर्गत परतूर में चलाई जा रही है, ऐसी जानकारी तहसीलदार राजा भाऊ कदम ने दी। या कार्यक्रमासाठी तालुका पातळीवर तालुका आरोग्य अधिकारी आणि त्यांच्या अधीनस्थ असणारी सर्व यंत्रणा, आशा वर्कर्स किंवा बाकीचे जे डॉक्टर्स मंडळी असतील, त्यासोबतच वैद्यकीय अधीक्षक आणि त्यांच्या अधीनस्थ असणारी यंत्रणा
तालुका आरोग्य अधिकारी यांची यंत्रणा ग्रामीण भागामध्ये काम करत, वैद्यकीय अधीक्षक यांची यंत्रणा शहरी भागामध्ये काम करणार आहे. त्यांच्या मदतीला अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक मंडळी आणि नगरपालिका क्षेत्रामध्ये नगरपालिकेचे कर्मचारी हे राहतील. त्या संदर्भातील आदेश आम्ही मदतीत करू. सर्व जनतेला या अनुषंगानं जाहीर आव्हान आहे की 9 ते 15 या वयोगटातील एकही पालक केकाप के पूर्व विधायक और सांसद रह चुके केशव धोड़ंगे, इन्होंने कंधार तहसील के अपनी ही विधि महाविद्यालय आयोजन एक कार्यक्रम में संविधान निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर इनके बारे में विवादित विधान किया. उसका वीडियो सोशल मीडिया पर वायरल हुआ है. इसका निषेध करने कंधार और लोहा तहसील में मोर्चा निकाला गया. साथ ही लोगों ने केशव धोड़ंगे इनका प्रतीकात्मक पुतला भी जलाया. इस बारे में अंबेडकरी कार्यकर्ता सुरेश गायकवाड़, रमेश सोनाले इनकी प्रतिक्रिया दी. केशव धोड़ंगे ने जो अभी अभी बात की है, ओपन बात की है, वो तो कई सालों से जो विचार, ये विचार उसके मन में पक्के हुए वाले हैं. आज उसने वो बात कह दी है. इसलिए बात कह दी है कि अभी आने वाला जो चुनाव है, वो चुनाव सामने रखकर उसने बात की है. वो बहुत पक्का राजकारणी है और वो चुनाव के सामने सामने उसने बाबा साहब की निर्भसना जिस तरीके से की है, उसका बेनिफिट उसके बेटे को राजकारण के अंदर मिलना चाहिए, यही उसका उद्देश्य होगा. दूसरा तो कोई मुझे ऐसा अंदाज नहीं लगता. लेकिन उसकी सोच जो है ये पहले से ही रहने वाली है. आज जो संविधान के बारे में जो माहौल चल रहा है, आरएसएस, बीजेपी और विश्व हिंदू परिषद, ये भारतीय जनता पार्टी की सत्ता आने के बाद ये जो तोते सामने आए वाले हैं, और ये तोते बहुत ही बातें कर रहे हैं, बड़ी बड़ी बातें कर रहे हैं, उसका ही यही परिणाम है, ऐसा मैं समझता हूँ. और हम आरएसएस हो, बीजेपी हो, इनको इस देश में संविधान के खिलाफ कभी भी राजकारण करने नहीं देंगे. हम भी डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के विचारों के अनुयायी है, कार्यकर्ता है, और आगे चलकर बीजेपी हो या आरएसएस हो, ये लोगों ने अगर ऐसी हरकतें की तो उसकी कीमत उनको चुकानी पड़ेगी और कीमत अदा करनी पड़ेगी उनको. और हम लोग जो है अम्बेडकरी विचारों के लोग है ना, हम इनकी ये हिंदूवादी विचारधारा इस देश में चलने देंगे. इस देश को अगर एक रख सकता है तो डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर का संविधान एक रख सकता है. नांदेड़ जिले के कंधार तालुके से केशव धोड़ंगे नाम का एक इंसान, विगत 7 टर्म उन्होंने विधानसभा और विधान परिषद के पूर्ण किए. एक सांसद एक बार वो रह चुके हैं. मोस्ट सीनियर विधान परिषद, विधानसभा और सांसद रहने के बावजूद भी भारतीय घटना के शिल्पकार भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अंबेडकर के प्रति अपमानित शब्दों का उनके लिए उन्होंने वापर किया. खास तौर पर उनकी जब शुगर तुला होने वाली थी, उस शुगर तुला के दरमियान उन्होंने इस प्रकार का वक्तव्य कर डॉक्टर बाबा साहब अंबेडकर ने अकेले घटना नहीं लिखी. अगर बाबा साहब अम्बेडकर ने अकेले ने घटना लिखी होती तो बाकी सदस्य क्या दारू पी रहे थे, गांजा पी रहे थे, भांग पी रहे थे, इस प्रकार के शब्दों का वापर उन्होंने अपने वक्तव्य में किया था. ये बहुत ही अपमानास्पद और बाबा साहब के प्रति घिन करने वाला उनका ये शब्द है. और इस शब्द का निषेध समस्त अंबेडकरी समाज की ओर से ही नहीं, बल्कि सभी भारत पर और भारत के संविधान पर विश्वास रखने वाले सभी लोगों ने इसका निषेध किया है. हम भी इसका कड़े शब्दों में इसकी निंदा करते हैं और सरकार से अपील करते हैं कि ऐसे लोगों को ताबड़तोड एट्रोसिटी एक्ट के प्रति, अनुसूचित जाति जमाति
अत्याचार प्रतिबंधक कायदे के अनुसार उनको अटक किया जाए, उनपे गुना दाखिल किया जाए और ऐसे लोगों का बंदोबस्त किया जाए। सगळे बदमाश होते, लुटारे होते असो, तर बाबासाहेबांनी कृपा करून मूल्यमापन करताना उगाच स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये एक दिवस तरी कुठं चळवळ केली का त्यांनी? गप्पा मारता अहो घटना स्थापन केली, तुम्ही केली स्थापन एकट्यानं? घटनाचे शिल्पकार मग आम्ही म्हणतो हा जनतेचा मनाचा मोठेपणा आहे, उत्कृष्ट कारागीर म्हणून रोजानं घेतला, त्याच्या हातानं नक्षीदार काम केलं, मग त्याचं झालं काय? घटना केली, घटक्या समितीचे माणसं 400-500 काय गांजा पोळीत होते, दारू पीत होते कि भांग पीत होते, आणि हे एकटेच काम करत होते। बाबासाहेब आंबेडकर ने 14 अक्टूबर 1956 को लाखों लोगों को बौद्ध दीक्षा देकर उन्हें नया जीवन दिया। इन्हीं के मार्गदर्शन पर चलते हुए अमरावती के भीम टेकड़ी में धम्म सम्मेलन व सामूहिक दीक्षा समारोह का आयोजन किया गया, जहां लोगों ने धर्मांतर कर बौद्ध धर्म को स्वीकार किया। बौद्ध उपासक संघ का अध्यक्ष हूँ। ये कार्यक्रम इसलिए लिया जा रहा है कि बाबा साहेब आम्बेडकर ने 1956 में बुद्ध धम्म की दीक्षा 5 लाख लोगों की दी और उसके बाद में चंद्रपुर और बाकी जगह पर भी दीक्षा का कार्यक्रम हो गया। बाबा साहब का एक धोरण था कि मुझे संपूर्ण भारत को बुद्धमय करना है, मगर उनके अकाली निधन के कारण वो शक ये हो नहीं सका, इसलिए बाकी लोगों ने ये धम्म दीक्षा का कार्यक्रम जोर शोर से करना चाहिए। धम्म चक्र प्रवर्तन दिन अच्छा करते समय हमने जब तक हम बुद्ध धम्म की दीक्षा प्रवर्तन दिन अच्छा नहीं होगा, इसीलिए हमारा ये एक कार्यक्रम है। ये अमरावती जिले में सर्वप्रथम ये कार्यक्रम यहाँ पर आयोजित किया गया।